सम्राट अजूनही आपल्या कामात गुंतलेला होता. उशिरा रात्री त्याचं काम संपलं आणि तो घरी जाण्यासाठी निघाला. तो जसा घरात पाऊल टाकतो तशी त्याची नजर समोरच्या सोफ्यावर बसलेल्या सुहानीवर जाते, जी एक मॅगझिन वाचत होती. सम्राटने घड्याळाकडे पाहिलं. 1 वाजला होता. आत येत तो म्हणाला, मॅगझिन वाचायची ही कोणती वेळ आहे? सम्राटचा तो थंड गंभीर आवाज ज्याने सुहाणीच्या मनात खळबळ उडाली. त्याचा आवाज ऐकून सुहाणीने वर पाहिलं आणि ती एकदम घाबरून उठली. इतकंच नाही, तिच्या हातातून मॅगझिनही खाली पडलं. तिची ती घाबरलेली अवस्था पाहून सम्राट म्हणाला, भूत नाही आहे मी, एवढी का घाबरतेस? आणि तसंही तू इतक्या रात्रीपर्यंत जागी का आहेस? तो त्याच गरम रुबाबात बोलला, मी मी तुमची वाट पाहत होते. सुहानी नकळत बोलून गेली. माझी वाट? सम्राट खूपच आश्चर्याने म्हणाला. सुहानी मनातच म्हणाली, अरे देवा, हे मी काय बोलले? पण लगेच स्वतःला सावरत ती म्हणाली, हो, तुमची वाट. तुमच्याशिवाय कोण आहे का या घरात जो इतक्या उशिरा घरी येतो? तिच्या आवाजात तक्रार होती, जणू पूर्ण हक्काने विचारत होती की इतका उशीर का केला. सम्राट प्रत्येक क्षणी तिच्यावर आश्चर्यचकित होत होता. तो पुन्हा म्हणाला, मी पहिल्यांदाच उशिरा आलो नाहीये, मग आजच का वाट पाहत होतीस? हे ऐकून सुहाडी स्वतःच विचारात पडली. खरंच तर होतं. आधी कितीतरी वेळा तो उशिरा आला आहे, पण तेव्हा मी कधी लक्ष दिलं नाही. उलट शांतपणे झोपून जायचे. मग आज मला काय झालंय? मी का त्याची वाट पाहत होते? आज त्याची उणीव का जाणवत होती? हे सगळे विचार करत तिचे डोळे इकडे तिकडे फिरू लागले आणि ते सम्राटनेही पाहिलं. तो मनात म्हणाला, या वेड्या मुलीचं काहीच होऊ शकत नाही. तिला असं सोडून तो आपल्या खोलीकडे निघून गेला. सुहाणी अजूनही विचारात हरवलेली होती. दरवाजा बंद होण्याचा आवाज आला आणि ती भानावर आली. अरे, हा तर गेला पण. मग ती पटकन किचनमध्ये गेली आणि त्याच्यासाठी जेवण गरम करू लागली. सम्राट स्टडी रूम मध्ये गेला होता. त्याने कपडे बदलले होते. आता तो पांढऱ्या रंगाच्या सेल कुर्ता पायजाम्यात होता. त्याला भुकेची तर अजिबात जाणीव नव्हती आणि झोपही येत नव्हती. हो, पण डोकं मात्र दुखत होतं. तो एक फाईल उचलून वाचू लागला. इकडे सुहाणीने जेवण गरम केलं, प्लेटमध्ये वाढलं आणि सम्राटसाठी घेऊन गेली. ती स्टडी रूमच्या बाहेर उभी होती आणि त्याच्याकडे पाहत होती. सम्राट एका हाताने आपलं डोकं हलकसं दाबत होता. स्पष्ट दिसत होतं की त्याचं डोकं खूप दुखत आहे. सुहाणी दार ठोठावत म्हणाली, तुमच्यासाठी जेवण घेऊन आले आहे. क्षणभरासाठी सम्राटही थोडा चकित झाला. आज हिला काय झालंय? आधी उशिरापर्यंत माझी वाट पाहत होती आणि आता माझ्यासाठी जेवण घेऊन आली आहे. तो तिच्याकडे न पाहताच थोड्या रागाने म्हणाला, मी कधी सांगितलं होतं का तुला माझ्यासाठी जेवण आणायला? सुहाणी मनातच म्हणाली, याला काय झालंय? आत्ताच तर ठीक होता. पण तिने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि सरळ आत येऊन प्लेट त्याच्या समोर ठेवली. हे पाहून सम्राट तिला रागाने म्हणाला, तुझी प्रॉब्लेम काय आहे? नको आहे मला हे जेवण. सुहाणीने लगेच त्याचं बोलणं मध्येच थांबवत म्हटलं, रिकाम्या पोटी राहिलं की डोकं दुखतं आणि आईनेच सांगितले मला तुम्हाला जेवण द्यायला. नाहीतर मला काही शौक नाही आहे अर्ध्या रात्री येऊन तुमचा ओरडा खाण्याचा. आता शांतपणे हे जेवण करा, नाहीतर मी इथून जाणार नाही. आणि माझं ऐकलं नाही तर मी आजोबांना सांगेन. ती जणू त्याला धमकीच देत होती, पण त्या क्षणीही ती खूपच गोड दिसत होती. आजोबा हे नाव ऐकताच सम्राट चिडला. त्याने हातातील फाईल टेबलवर आपटली आणि एकदम उठून उभा राहिला. सुहाणी मनात घाबरली. देवा, आता हा काय करणार? सम्राट काहीही न बोलता तिचा हात पकडतो आणि तिला स्टडी रूमच्या बाहेर नेत म्हणतो, गेट आउट. भूक लागली तर मी स्वतः खाईन. तुला माझी काळजी करण्याची गरज नाही. तुझ्या कामाशी काम ठेव. असं म्हणत त्याने प्लेट तिच्या हातात परत दिली आणि दार जोरात बंद केलं. सुहाणी तिथे स्तब्ध उभी राहून विचार करू लागली, मी काही चुकीचं केलं का? मग सम्राट अचानक असा का वागला? आज सम्राटने दार लावलं आणि स्वतःला शांत करण्यासाठी सिगरेट पेटवली. सुहाणीचा तो निरागस चेहरा, तिच्या गोड गोष्टी, तिचा राग सगळं त्याच्या मनात फिरत होतं. तेच त्याला अस्वस्थ करत होतं. तो रागाने भिंतीवर हात आपटत म्हणाला, शीट, निरर्थक आहे हे नातेसंबंध. निरर्थक आहे कोणाशी जोडणं, कोणाची सवय लावून घेणं. आणि मग ती सवय निघून गेली की खूप त्रास होतो, खूप वेदना होतात. आता मला कोणाच्या जवळ जायचं नाही आणि कोणालाही माझ्या जवळ येऊ द्यायचं नाही.
कुठल्याही नात्यात अडकायचं नाही. शेवटी फक्त दुःखच मिळतं. अनुजाने त्याला जसं सोडलं होतं त्यानंतर सम्राट पूर्णपणे तुटून गेला होता आणि म्हणूनच तो अजूनही तिथेच अडकून होता. त्याच्यासाठी पुढे जाणं खूप कठीण होतं. जिथे सुहाणीच्या मनात सम्राटसाठी भावना निर्माण होत होत्या तिथे सम्राट मात्र त्या सगळ्यांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होता. अजूनही सुहाणीला हे माहीत नव्हतं की सम्राट मुद्दाम तिच्यापासून दूर राहतोय, ना तिच्या जवळ येतोय, ना तिला स्वतः जवळ येऊ देतोय. अशा परिस्थितीत ती त्याला कसं समजून घेणार? तो तर स्वतःच्या मनातलं कुणालाच सांगत नाही. मग सुहाणी त्याला त्याच्या भूतकाळातून बाहेर काढू शकेल का की नाही हे तर येणारी वेळच सांगेल. इकडे सम्राटच्या वागण्याने सुहाणी अजूनही हैराण होती. ती फक्त त्याच्यासाठी जेवण घेऊन आली होती. आधी कधीच तो तिच्याशी असं वागला नव्हता. मग आजच काय झालं? शेवटी ती जेवण परत किचनमध्ये ठेवून आली आणि आपल्या बेडवर जाऊन शांतपणे झोपली. तिच्या मनात अजूनही हजार प्रश्न होते. झोप तिच्या डोळ्यापासून कोसो दूर होती, कारण तिच्या मनात आणि डोक्यात फक्त सम्राटच होता. त्याचे बदललेले शब्द पुन्हा पुन्हा आठवत होते. सुहाणी अचानक बेचैन झाली. इकडे सम्राटचे 2-3 सिगरेट ओढून झाले होते, पण तरीही त्याचं मन शांत होत नव्हतं. थोड्या वेळाने तो सोफ्यावर जाऊन पडला. कूस बदलत बदलत अखेर झोपेच्या अधीन गेला. सुहाणीलाही शेवटी झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी, आज रविवार होता म्हणून सम्राटला ऑफिसला जायचं नव्हतं. तरीही तो नेहमीच्या वेळेवर उठला. स्टडी रूम बाहेर येताच सर्वात आधी त्याची नजर बेडवर शांत झोपलेल्या सुहाणीवर गेली. गुलाबी रंगाचा नाईट सूट, विस्कटलेले मऊ केस आणि चेहऱ्यावर तीच निरागसता. तिला पाहताच त्याला काल रात्रीचं सगळं आठवलं. कशी ती त्याची वाट पाहत होती, कसं त्याच्यासाठी जेवण घेऊन आली होती आणि बदल्यात त्याने तिला रागवलं होतं. त्याने पाहिलं की सुहाणीचं अर्ध ब्लँकेट खाली लोंबत आहे आणि ती थंडीने आकसून झोपली होती. हे पाहून सम्राट मनात म्हणाला, ही मुलगी ही ना कधी खूप समजूतदार वाटते तर कधी अगदी लहान बाळासारखी. हे विचार करत त्याने सर्वात आधी एसी बंद केला आणि ब्लँकेट उचलून तिला व्यवस्थित झाकून दिलं. त्यानंतर तो स्वतः गार्डनमध्ये निघून गेला. तो जाता सुहाणीने लगेच डोळे उघडले आणि उठून बसत म्हणाली, हे काय आहे? सम्राटचे किती चेहरे आहेत. एक तो काल रात्रीचा जो विनाकारण माझ्यावर ओरडत होता आणि एक हा जो माझी काळजी घेतोय. हा मुलगा मला वेडं करून सोडेल. तिने बाजूला ठेवलेली उशी घट्ट मिठीत घेतली. मग हळूच स्वतःशी म्हणाली, पण माहित नाही का, हा सडू आता मला आवडू लागलाय. याचा रागही आता छान वाटतोय. माझ्यासोबत हे नक्की काय होतंय? असा विचार करत ती उठली आणि खोलीतील खिडकी उघडून तिथे उभी राहिली. तिथून तिला सम्राट अगदी स्पष्ट दिसत होता, पण सम्राट तिला पाहू शकत नव्हता. तो आपली रोजची एक्सरसाइज करत होता. काळ्या रंगाची फिटेड टी शर्ट, काळा ट्राउझर, मस्क्युलर बॉडी, वाऱ्यावर उडणारे रेशमी केस आणि नेहमीप्रमाणे चेहऱ्यावर तोच ॲटिट्यूड जो त्याच्यावर खूप शोभत होता. सुहानी खिडकीला डोकं टेकवून त्याच्याकडे एकटक पाहत होती. मग स्वतःशीच म्हणाली, किती बेशरम सारखी पाहते मी. पण लगेच दुसऱ्या क्षणी ती म्हणाली, मग काय झालं, माझ्याच नवऱ्याकडे पाहते, दुसऱ्या कोणाकडे नाही. असं म्हणताना नकळत तिने सम्राटला आपला नवरा म्हटलं, पण तिलाच अजून जाणवलं नव्हतं की ती काय बोलून गेली आहे. इकडे सम्राटला अचानक असं वाटलं की कुणीतरी त्याच्याकडे पाहतंय. तो लगेच इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याआधी सुहाणी पटकन मागे सरकली. तिचं हृदय जोर जोराने धडधडत होतं. मग सम्राटला वाटलं तो फक्त त्याचा भास आहे. तो पुन्हा एक्सरसाइज करू लागला. काही वेळाने तो परत आपल्या खोलीत आला. तोपर्यंत सुहानी आंघोळ करून तयार झाली होती. पीच रंगाचा प्लाझो सूट, ओले थोडे विस्कटलेले केस, काजळ भरलेले डोळे, गुलाबी ओठ, बांगेत कुंकू. खरंच किती सुंदर दिसत होती ती. क्षणभरासाठी सम्राटची नजर तिच्यावरच थांबली. पण पुढच्या क्षणी तो स्टडी रूमकडे निघाला. हे पाहून सुहानी ओठ वाकडं करत म्हणाली, खडूस कुठला. स्टडी रूममध्ये जाऊन सम्राट स्वतःशीच म्हणाला, काल किती ओरडलो हिच्यावर, तरीही हिला काहीच फरक पडत नाही. हद्द आहे. नको असूनही तो पुन्हा तिच्याच विचारात हरवला आणि तिचाच विचार करत तो आंघोळीसाठी गेला. घरातले बाकी सगळे अजून झोपलेले होते. सुहाणी किचनमध्ये गेली आणि स्वतःसाठी व सम्राटसाठी चहा बनवू लागली. तिलाही आता कळलं होतं की आंघोळीनंतर सम्राटला चहा हवा असतो.
तिने टोस्ट बनवले, 2 कप चहा तयार केला, सगळं ट्रेमध्ये ठेवलं आणि खोलीत आली. तोपर्यंत सम्राटही आंघोळ करून तयार होत होता. सुहाणी आत आली आणि दोघांच्या नजरा भिडल्या. दोघंही एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. सम्राट यासाठी आश्चर्यचकित होता की रात्री इतकं सुनवलं तरीही ती नाश्ता घेऊन आली, आणि सुहाणी यासाठी हैराण होती की आज रविवार असूनही हा ऑफिसचे कपडे घालून तयार का होत आहे. तिने ट्रे टेबलवर ठेवत म्हटलं, नाश्ता. सम्राट लगेच म्हणाला, रात्रीही सांगितलं होतं ना, माझ्यासाठी काही करण्याची गरज नाही, तुझ्या कामाशी काम ठेव. सुहाणीने मध्येच त्याचं बोलणं तोडत म्हटलं, हो हो, सगळं आठवतंय मला. काल रात्री किती रूडली बोललात तुम्ही माझ्याशी, पण तुम्हाला नाही वाटत की त्यासाठी तुम्हाला मला सॉरी म्हणायला हवं? मी पक्क तुम्हाला माफ करेन. पुन्हा एकदा ती आपली निरागसता पसरवत बोलली. हे ऐकून सम्राटने एक भुवई वर करत विचारलं, ओ खरंच? आणि तुला वाटतं मी तुला सॉरी म्हणेन? सुहाणी त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, हो, तुम्ही नक्की सॉरी म्हणाल. सम्राटने हात बांधून विचारलं, आणि नाही म्हटलं तर? सुहाणी 2 पावलं पुढे जात म्हणाली, तर मी आजोबांना सांगून टाकेन. सम्राट तोंड वाकडं करत म्हणाला, ओहो खरंच? मी तर घाबरलोच. मोठी आली सॉरी म्हणायला लावणारी. त्यालाच कळलं नाही तो कधी इतका तिच्याशी बोलू लागला होता. त्यानंतर त्याने आपली ऑफिस बॅग घेतली आणि बाहेर निघू लागला. सुहाणे लगेच त्याच्या वाटेत उभी राहिली. कुठे चाललात तुम्ही? ती पूर्ण हक्काने विचारत होती. सम्राट बाजूने जात म्हणाला, तुला काय करायचंय? मी कुठेही जाईन. सुहाणी बेचैन होऊन म्हणाली, असं कसं? काल रात्रीही किती उशिरा आलात आणि आता इतक्या लवकर निघताय. तिची ती बेचैनी सम्राटनेही ओळखली. तो थांबून तिच्याकडे पाहत म्हणाला, तुला एवढी बेचैनी का होते? मी कधीही येईन, कधीही जाईन. क्षणभरासाठी सुहाणी गप्प झाली. तिला समजत नव्हतं काय बोलावं. सम्राट तिच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव पाहत होता. जेव्हा ती काहीच बोलली नाही, तो निघत म्हणाला, तुझ्या डोक्याचा इलाज करून घे. मागून सुहाणीचा आवाज आला, हो, होते मला बेचैनी, खूप होते. आणि का होते मला माहित नाही. काल रात्री तुम्ही उशिरा घरी आलात तेव्हाही होत होती, आणि आता तुम्ही जाताय तेव्हाही होते. माझ्यासोबत हे काय होतंय मला काहीच समजत नाहीये. ती एका श्वासात सगळं बोलून गेली. सुहाणी जरी अजून स्वतःच्या भावना ओळखत नव्हती, तरी सम्राट तिच्या मनात काय सुरू आहे हे थोडंफार समजू लागला होता. प्रेम या शब्दाची चाहूल लागताच त्याच्या मनात राग उसळला. त्याला आता अशा गोष्टींची चीड यायला लागली होती. तरीही तो स्वतःच्या रागावर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत शांतपणे तिथून निघून गेला. सुहाणीने अचानक त्याचा हात पकडला. सम्राटचा संयम आता संपत चालला होता. त्याने डोळे घट्ट मिटले. सुहाणी त्याच्या समोर येत म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला जायचं असेल तर जा, पण कमीत कमी नाश्ता तरी करून जा. काल रात्रीही तुम्ही काही खाल्लं नव्हतं. हे ऐकताच सम्राट अजूनच चिडला. त्याने आपला हात झटकून घेतला आणि रागाने म्हणाला, मी तुला शेवटचं सांगतोय, तुझ्या कामाशी काम ठेव, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. असं म्हणत तो तिथून निघू लागला. पण सुहाणी पुन्हा त्याच्या समोर येत म्हणाली, जर तुम्ही माझं ऐकलं नाही तर मी आजोबांना सांगेन. पुन्हा एकदा आजोबाची धमकी, आणि सम्राटचा पारा पूर्ण चढला. क्षणात त्याने सुहानीला पकडून स्वतः जवळ ओढलं आणि आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले. सुहानीला याची अजिबात अपेक्षा नव्हती. तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. सम्राटने तिच्या ओठांवर आपल्या ओठांची छाप सोडली आणि लगेच तिला दूर सारत दात ओठ खात म्हणाला, जा, ही गोष्टही जाऊन सांग तुझ्या आजोबांना. हे बोलून तो तडक बाहेर निघून गेला. सुहाणी त्याला हाक मारत राहिली, पण तोपर्यंत तो बाहेर निघून गेला होता. आतापर्यंत घरातले सगळेही उठले होते. सगळे हॉलमध्ये बसले होते. सम्राट बाहेर आला आणि सगळ्यांच्या नजरा त्याच्यावर खिळल्या. सगळे असे का पाहतायत हे बघून तो चिडून म्हणाला, व्हॉट? काय झालं? तेवढ्यात रघुवीरजी उठले आणि रागाने वर्तमानपत्र तिथेच आपटत म्हणाले, आजकालच्या मुलांना अजिबात शिष्टाचार उरलेले नाहीत. निर्लज्ज कुठले, संस्कार तर जणू खाऊन टाकलेत यांनी. बडबड करत ते तिथून निघून गेले. बाकी सगळे मात्र तोंड दाबून हसत होते. सम्राटची नजर बाजूला लावलेल्या आरशावर गेली आणि त्याचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. सुहाणीच्या लिपस्टिकचा रंग त्याच्या ओठांवर लागला होता.
हे पाहताच तो पूर्णपणे गोंधळला. तो लगेच तोंडावर हात ठेवून वेगाने परत खोलीकडे धावला. तो आत येताच सुहाणीला हसू आलं. ती हसत हसत म्हणाली, मला तर आजोबांना सांगायची गरजच पडली नाही. तुम्ही स्वतःच सगळं सांगून टाकलं. इनफ. सम्राट रागाने ओरडला. पण सुहाणीवर त्याच्या रागाचा काहीच परिणाम झाला नाही. कारण तिला आता कळलं होतं, सम्राट वरून कितीही रागीट दिसला, कितीही कठोर बनला, तरी आतून तो तितकाच कोमल मनाचा आहे. आणि हाच रागाचा थर ती त्याच्या चेहऱ्यावरून आणि मनावरून काढून टाकणार होती. हे तिने मनोमन ठरवलं होतं. तिला हेही कळलं होतं, सम्राटचा राग हँडल करायचा असेल तर दोनच मार्ग आहेत. एक तर त्याच्यावरच रागवायचं किंवा प्रेमाने बोलायचं. दोन्ही वेळी सम्राट शांत होत असे. आणि आता तिने प्रेमाचा मार्ग निवडला होता. इनफ. सम्राट पुन्हा चिडून म्हणाला. पुढच्या क्षणी सुहाणीने पटकन टिश्यू घेतला आणि त्याच्याकडे चालत गेली. ती म्हणाली, इतका राग का करता तुम्ही? रागाच्या भरात स्वतःच नुकसान करून घेतलत ना? बाहेर सगळे आपल्याबद्दल काय विचार करत असतील? मी किती आवाज दिला तुम्हाला, थांबा, माझं ऐका. पण नाही, तुम्ही तर माझं काही ऐकायचंच नाही अशी शपथ घेतली आहे ना? ती अगदी एखाद्या टिपिकल बायकोसारखी तक्रार करत होती आणि त्याच वेळी टिशूने त्याचा चेहरा साफ करत होती. तक्रार करताना तिच्या चेहऱ्यावर 100 भाव येत होते आणि सम्राट त्यात हरवत चालला होता. जो कुणाचंही ऐकत नव्हता, तो आज कित्येक वेळापासून सुहाणीचं बोलणं ऐकत होता. सुहाणी अजून थोडी जवळ गेली. हलकेच टाचा वर करून उभी राहिली. इतकी जवळ की सम्राटला तिचा श्वास स्वतःच्या चेहऱ्यावर जाणवत होता. आणि तेवढंच त्याला भानावर आणायला पुरेसं होतं. ती त्याचा चेहरा पुसत म्हणाली, थोडा राग कमी करा. क्षणात सम्राटने तिचा हात पकडला. टिशू तिच्या हातातून हिसकावून घेतलं आणि कठोर आवाजात म्हणाला, शेवटचं सांगतोय, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. असं म्हणत त्याने तिला स्वतःपासून दूर केलं आणि स्वतः आरशासमोर जाऊन चेहरा साफ करू लागला. सुहाणी नजरेने त्याचा पाठलाग करत मनात म्हणाली, जवळ तर मी तुमच्या आधीच आले आहे, फक्त त्याची जाणीव आत्ता होत आहे. मग सम्राट चेहरा पुसत तिला रागाने पाहत पुन्हा स्टडी रूम कडे गेला. पण सुहानी कुठे मागे राहणारी होती. ती लगेच म्हणाली, आधीच माझं ऐकलं असतं तर हे सगळं झालंच नसतं. हे ऐकताच सम्राट मागे वळला आणि रागाने म्हणाला, जा नाश्ता लाव. सुहाणी लगेच गोड स्माईल देत म्हणाली, तुमच्यासाठी? क्षणभरासाठी सम्राट तिच्या त्या गोड हास्यात हरवला, पण लगेच त्याने स्वतःला सावरलं आणि स्टडी रूम मध्ये जाऊन जोरात दरवाजा बंद केला. तो मनातच कुरकुरला, या मुलीला नक्की झालंय तरी काय? आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे मला काय झालंय? मी तिच्या फालतू गोष्टी का ऐकतोय आणि तिच्या प्रत्येक बोलण्यावर उत्तर का देतोय? आणि मी तिला किस केलं, पण का? तो डोकं पकडून सोफ्यावर बसला. बाहेर उभी असलेली सुहाणी हसत म्हणाली, मी आधीच सांगितलं होतं ऑफिसला जाऊ नका, पण नाही, करून घेतलं ना स्वतःचाच पोपट. ती अजूनही त्याला चिडवत बोलत होती. इतक्यात दारावर टकटक झाली. सुहाणीने दार उघडलं तर समोर कडिका स्माईल करत उभी होती. वहिनी, आई तुम्हाला बोलवते, ती दारातूनच म्हणाली. सुहाणी लगेच म्हणाली, अगं बाहेर का उभी आहेस, आत ये ना. कनिका खट्याळपणे म्हणाली, अरे नाही वहिनी, आत तुम्ही आहात, भैया आहेत आणि काही समथिंग समथिंग. मी कशाला कबाबमध्ये हड्डी बनू? असं म्हणत तिने सुहाणीला चिडवलं आणि लगेच पळून गेली. सुरुवातीला सुहाणीला काहीच समजलं नाही. ती काय बोलून गेली? समथिंग समथिंग, कबाब में हड्डी म्हणायचं काय होतं हिला? पण पुढच्या क्षणी कडिकाच्या बोलण्याचा अर्थ तिच्या लक्षात आला आणि ती पूर्णपणे गोंधळली. आतापर्यंत ती सम्राटला चिडवत होती, त्याच्यावर हसत होती, पण आता जेव्हा तिला जाणवलं की सम्राटने खरंच तिला किस केलं होतं, सम्राटचं अचानक तिला जवळ ओढणं, त्यानंतर तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवणं, हे सगळं एखाद्या चित्रपटासारखं तिच्या डोळ्यासमोर फिरू लागलं. त्या क्षणी तिला काही समजलंच नव्हतं, पण आता त्या गोष्टीची जाणीव होताच तिच्या संपूर्ण अंगावर शहारा आला. लाजेने तिचे गोरे गाल गुलाबी झाले. तिने पटकन आपला चेहरा दोन्ही हाताने झाकला. दुसरीकडे आज रविवार असल्याने ना सियाला शाळा होती ना राघवला हॉस्पिटल. तो सध्या घरासमोरच्या पार्कमध्ये सियासोबत खेळत होता. खेळता खेळता सियाने विचारलं, पप्पा, ती आंटी कधी येणार? राघव तिचे केस ठीक करत म्हणाला, कोणती आंटी बेटा? सिया म्हणाली, अरे पप्पा,
काल घरी आली होती ना ती आंटी, असं म्हणत तीही त्याचे केस ठीक करू लागली. हे पाहून राघवला हसू आलं. त्याच वेळी त्याला अनुजाची आठवण आली. काल ती त्याला रागवत म्हणाली होती, दुसरं लग्न का करत नाही तुम्ही? प्रत्येक सावत्र आई वाईट नसते. हे आठवताच त्याच्या मनातून आवाज आला, हो, प्रत्येक दुसरी आई वाईट नसते, फक्त ती तुझ्यासारखी असावी. तो काय काय विचार करू लागला होता, पण पुढच्या क्षणी त्याने स्वतःचे विचार झटकले. इकडे अनुजा आणि पलक दोघी एकत्र चहा पीत बसल्या होत्या. अनुजा तिला सांगत होती की काल ती कशी सियाच्या घरी पोहोचली आणि राघवला कसं सुनावलं. पलक स्पष्ट पाहत होती. सियाबद्दल बोलताना अनुजाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती, जी चमक आधी सम्राटचं नाव घेताना यायची. पहिल्यांदाच अनुजाने सम्राट व्यतिरिक्त कुणाचा उल्लेख केला होता, जरी ती एक लहान मुलगी असली तरी. अनुजा पुन्हा हसायला लागली होती, पुन्हा जगायला लागली होती, पण कदाचित तिलाच अजून याची जाणीव नव्हती. ती हसत म्हणाली, खूप गोड मुलगी आहे सिया, आणि राघव तिची किती काळजी घेतो, अगदी एका वडिलांसारखी. पलक फक्त तिच्या चेहऱ्यावर उमटणारे भाव पाहत होती. दुसरीकडे सम्राटला स्वतःच्या वागण्यामुळे इतकं विचित्र वाटत होतं की तो स्टडी रूम मधून बाहेरच येत नव्हता. आणि आता सुहाणीचीही तीच अवस्था झाली होती. सुरुवातीला ती फक्त या गोष्टीवर त्याच्यावर हसत होती की त्याने तिला किस केलं, पण जेव्हा तिला समजलं त्याने दुसऱ्या कुणाला नाही तिलाच किस केलं होतं, तेव्हा ती वाढलेल्या धडधडीला शांत करण्याचा प्रयत्न करत आरशासमोर जाऊन उभी राहिली. तिने स्वतःकडे पाहिलं. तिची लिपस्टिकही पसरली होती. हे पाहताच ती लाजेने लाल बुंद झाली. आता तिलाही खोलीबाहेर जायला संकोच वाटत होता. त्यात कणिका ज्या प्रकारे तिला चिडवून गेली होती, त्यानंतर तर बाहेर जाण्याची तिची हिंमतच होत नव्हती. ती मनातच कुरकुरली, वेडाच आहे हा, स्वतःचा तर मजाक करून घेतलाच, माझाही करून ठेवला. कणिका किती हसत होती. सगळे काय विचार करत असतील. किस करून तर असा बाहेर निघून गेला जणू मला रोज किस करूनच ऑफिसला जातो. ती जे मनात येईल ते पुटपुटत होती आणि चेहरा पुसत होती. आता तिलाही भुकेची जाणीव होऊ लागली होती, कारण सकाळपासून तिने काहीच खाल्लं नव्हतं. सम्राटसाठी आणलेलं चहा आणि टोस्ट तसंच ठेवून थंड झालं होतं. ते खाण्याचा काही अर्थच उरला नव्हता. ती पोट धरत म्हणाली, खूप भूक लागली आहे, पण मी बाहेर कशी जाऊ? असं म्हणत ती सोफ्यावर जाऊन बसली. आज स्टडी रूम मध्ये भूक सम्राटलाही लागली होती, कारण काल रात्रीही त्याने काही खाल्लं नव्हतं. मग भूक लागणं स्वाभाविकच होतं. सुहाणीने त्याच्यासाठी आणलेला नाश्ताही त्याने खाल्ला नव्हता. बराच वेळ तो स्वतःवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत राहिला, पण भुकेला किती वेळ थांबवणार. शेवटी संयम सुटला आणि त्याला स्टडी रूम मधून बाहेर यावंच लागलं. दार उघडल्याचा आवाज सुहाणीच्या कानावर पडताच तिच्या मनात पुन्हा एक वेगळीच भावना दाटून आली. आता तिला सम्राट समोरही लाज वाटत होती. ती मनात म्हणाली, काय विचार करत असेल तो माझ्याबद्दल? कशी मुलगी आहे ही? मी हिला किस केलं आणि हिला काहीच फरक पडला नाही. उलट वेड्यासारखी हसत होती. माहित नाही काय काय उगाच विचार करत असेल. तेवढ्यात सम्राट बाहेर आला. त्याच्या पावलांची चाहूल लागता सुहाणीने झटकन दोन्ही हातांनी चेहरा झाकला. सम्राटची नजर सर्वात आधी तिच्यावरच गेली. ती सोफ्याच्या कोपऱ्यात बसली होती, अगदी सोफ्याला चिटकून. दुपट्ट्याने स्वतःला पूर्ण झाकून घेतलं होतं. हे पाहून सम्राट हैराण झाला. त्याने सरळ विचारलं, तू अशी का बसली आहेस? सुहाणी हलक्या आवाजात म्हणाली, मला खूप लाज वाटते. लाज वाटते? पण का? सम्राट कपाळावर आठ्या आणत म्हणाला. हे ऐकता सुहाणीने लगेच हात चेहऱ्यावरून हटवले आणि पटकन उठून त्याच्याजवळ येत म्हणाली, ओहो, किती अंजान बनताय तुम्ही, जणू काही माहीतच नाही तुम्हाला. तुम्ही जे केलं त्यानंतर मला आता बाहेर जायलाही लाज वाटते. हे ऐकून सम्राटही लाजला. तो पूर्णपणे गडबडला आणि काहीच बोलू शकला नाही. सुहाणीने दोन्ही हात कमरेवर ठेवले आणि म्हणाली, आणि आता मला खूप भूक लागली आहे. आता काहीही करा, पण माझ्यासाठी नाश्ता घेऊन या, नाहीतर मी आजोबांना. इतकं बोलताच ती अचानक थांबली आणि झटकन आपला चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. हे पाहून सम्राटच्या ओठांवर नकळत हसू उमटलं. त्यालाही समजलं होतं सुहाणीने चेहरा का वळवला होता, कारण आजोबा म्हणताच तिला पुन्हा किसची आठवण झाली होती. सम्राट स्वतःला सावरत विषय बदलत म्हणाला, भूक तर मलाही लागली आहे. दुसरीकडे पलक अनुजाला समजावत होती,
देवाच्या इच्छेने काय नाही होऊ शकत. कदाचित तू खरंच बरी होत असशील. तो डॉक्टर देवापेक्षा मोठा आहे का? तिचं बोलणं ऐकून अनुजाने मान खाली घातली आणि ती खोल विचारात हरवली. पलक तिच्या चेहऱ्याकडे टक लावून पाहत होती. मग ती हलक्या आवाजात म्हणाली, "बरं, एक गोष्ट सांग. उद्या जर तू पूर्णपणे बरी झालीस, तर तू पुन्हा सम्राटच्या आयुष्यात परत जाशील?" ती तिच्या मनाचा अंदाज घेण्यासाठी विचारत होती आणि हे ऐकताच एका क्षणासाठी अनुजाचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. खरंच, काय होईल जेव्हा अनुजा आणि सम्राट समोर सत्य येईल? जाणून घेण्यासाठी पाहत राहा माय फोर्स मॅरेज. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.